नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंतर, काळ आणि गती यांचे मापन, डिस्टन्स, टाईम अँड स्पीड हा जो 9 नंबरचा चॅप्टर आहे तो आपण आज बघणार आहोत। चॅप्टर मोठा असल्याने याचे आपण वेगवेगळ्या भागामध्ये विभाजन केले आहे। तर आज आपण याचा पार्ट 1 म्हणजे पहिला भाग बघणार आहोत या व्हिडिओमध्ये। या व्हिडिओमध्ये आज आपण बघा टॉपिकमध्ये काय आहे, अंतर, काळ आणि गती यांचे मापन आहे। त्यापैकी आपण काळ मापन म्हणजे काय म्हणू आपण त्याला, टाईम मेजरमेंट एवढा पार्ट आपण आज बघणार आहोत। तर टाईम मेजरमेंट करण्यासाठी आपल्याला काही बेसिक गोष्टींची माहिती असणं आवश्यक आहे। त्या कोणकोणत्या आहेत तर पहिला आहे 12 ताशी घड्याळ, 12 आवर क्लॉक। म्हणजे नेमकं काय असतं हे आपल्याला माहीत पाहिजे। रात्री 12 ते दुपारी 12 पर्यंत जो वेळ असतो त्याला काय म्हणतात, मध्यान्ह पूर्व म्हणजे पू। तर मध्यान्ह म्हणजे काय म्हणतो आपण, सूर्यबरोबर डोक्यावर येतो दुपारच्या वेळेस, त्यावेळेला आपण मध्यान्ह असं म्हणतो। मग मध्यान्हच्या पहिला जो वेळ असतो त्याला मध्यान्ह पूर्व म्हणतात आणि मध्यान्हच्या नंतरचा जो वेळ असतो त्याला मध्यान्ह उत्तर असं म्हणतात। तर रात्री 12 ते दुपारी 12 याला मध्यान्ह पूर्व म्हणतात। इंग्लिशमध्ये बघा 12 नाईट टू 12 नून याला काय म्हणतात, अँटी मेरिडियम म्हणजे एएम हे आपल्याला माहीतच आहे, पण त्याला काय म्हणतात, अँटी मेरिडियम। दुपारी 12 ते रात्री 12 या वेळेला काय म्हणतात, मध्यान्ह उत्तर म्हणजे ही वेळ जी आहे मध्यान्हच्या नंतरची, म्हणून हिला काय म्हणतात, मध्यान्ह उत्तर इंग्लिशमध्ये काय म्हणणार, 12 नून टू 12 नाईट याला काय म्हणणार आपण, पोस्ट मेरिडियम म्हणजे PM। आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, 12 ताशी घड्याळामध्ये वेळ कशी असते, एक सकाळी म्हणजे रात्री 1 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत असतं, पुन्हा दुपारी 1 वाजतो आणि मग रात्री 12 वाजेपर्यंत। अशी 24 तासाचीच घड्याळ असते, परंतु 12 तास AM असतं आणि 12 तास काय असतं, PM असतं। त्यानंतर 2 नंबरचा कन्सेप्ट आपण बघू, 24 ताशी घड्याळ। 12 ताशी घड्याळाप्रमाणेच एक 24 ताशी घड्याळसुद्धा असते। जनरली ही घड्याळ रेल्वे स्थानक, विमानतळ या ठिकाणी वापरण्यात येते। तर बघा 24 ताशी घड्याळ 24 आवर क्लॉक रात्री 12 ते दुपारी 12 पर्यंत 12 ताशी घड्याळाप्रमाणेच असते, परंतु दुपारनंतर 12 ताशी घड्याळात जेवढे वाजतात त्याच्या अधिक 12 24 ताशी घड्याळात वाजतात। म्हणजे काय म्हणायचं आहे, जर 12 ताशी घड्याळात दुपारचे 3 वाजले असतील तर 24 ताशी घड्याळात किती वाजणार, 3 मध्ये आपल्याला किती मिळवायचे, 12 म्हणजे 15 वाजलेले असतील। थोडक्यात काय तर ही 24 ताशी जी घड्याळ असते याच्यामध्ये AM PM वगैरे नसतं, म्हणजे मध्यान्ह पूर्व मध्यान्ह उत्तर असं काही नसतं। सरळ रात्री 1 वाजेपासून पुन्हा रात्री 12 वाजेपर्यंतच्या वेळेला रात्री काय म्हणतात, समजा 24 असं। तर दुपारी 12 वाजेनंतर याच्यामध्ये 1 नाही वाजणार, याच्यामध्ये किती वाजणार, 13 14 15। जसं की समजा दुपारचे 3 वाजले असेल तर किती वाजतात, 15 वाजतात। बघा इंग्लिशमध्ये समजून घेऊ आपण हेच, फ्रॉम 12 नाईट टू 12 नून 24 आवर क्लॉक शोज सेम टाइम ॲज 12 आवर क्लॉक, बट आफ्टर 12 नून द टाइम शोन बाय 24 आवर क्लॉक इज 12 more than time shown by 12 hour clock. Means if 12 hour clock shows a time 3 PM then 24 hour clock shows a time 12 plus 3 15 hour। बघा इथं AM आणि PM असं काही नसतं, 15 hour आणि 15 वाजले असा काय असतो, सरळ उल्लेख असतो। समजले 2 कन्सेप्ट, 12 ताशी घड्याळ आणि 24 ताशी घड्याळ। याच्या पुढचा कन्सेप्ट आहे वेळेची बेरीज करायची आहे। म्हणजे बघा वेळेची बेरीज, ॲडिशन ऑफ टाईम। वेळेची बेरीज करताना तासाची बेरीज तासाबरोबरच आणि मिनिटाची बेरीज मिनिटाबरोबरच करावी। मिनिटे हे 60 पेक्षा जास्त असायला नको, असेल तर 60 वजा करून तास 1 ने वाढवावा। म्हणजे बघा जर वेळेची आपल्याला बेरीज करायची असेल तर तासामध्ये कशाला मिळवायचं, तासाला, आणि मिनिटामध्ये कशाला मिळवायचं, मिनिटाला। आणि मिनिट जो आहे हा 60 पेक्षा जास्त नको, कारण 60 मिनिटाचा काय होतो, 1 तास होतो। जर असेल तर तो 60 वजा करावे आणि तासामध्ये काय करायचं, 1 ने वाढ करायची। हेच आपण इंग्लिशमध्ये समजून घेऊ। व्हाईल ॲडिंग टाईम
hour should be added to hour and minute should be added to minute. If minute shows more than 60, then subtract 60 from it and increase hour by 1. तर वेळेची बेरीज या अशा प्रमाणे केली जाते. त्यानंतर यामध्ये शेवटचा कन्सेप्ट आहे दिवसाचे मोजमाप, म्हणजे कॅल्क्युलेशन ऑफ डेज. आता दिवसाचे मोजमाप म्हणजे काय आहे बघा. 24 तासाचा काय होतो, एक दिवस होतो. 7 दिवसांचा काय होतो, एक आठवडा. 30 किंवा 31 दिवसांचा काय होतो, एक महिना. फेब्रुवारीमध्ये साधारण वर्षात 28 आणि लीप वर्षात 29 दिवस असतात. नॉर्मली महिन्यामध्ये 30 किंवा 31 दिवस असतात, जे आपल्याला माहीतच आहे. आपण ह्या याने मोजतो बघा. हे वरती टेकड आल्यामुळे याला काय म्हणतो आपण, जानेवारी 31 दिवस. त्यानंतर मध्ये हा फेब्रुवारी 28 किंवा 29 दिवस. मार्च 31 दिवस. त्यानंतर एप्रिल हा किती, 30 दिवस. त्यानंतर मे 31 दिवस. जून 30 दिवस. जुलै 31 दिवस. अशाप्रमाणे आपण हे हाताच्या मुठीवरून काय वाचतो, महिन्याचे दिवस आपण लक्षात ठेवू शकतो. तर साधारण 30 किंवा 31 दिवसांचा महिना असतो. फेब्रुवारीमध्ये 28 किंवा 29. 365 दिवसाचं काय होतं, एक वर्ष. पण ते जर लीप वर्ष असेल तर लीप वर्षामध्ये किती दिवस असतात, 366 दिवस. लीप वर्ष म्हणजे काय असतं, 4 वर्षांनी काय होतं, लीप वर्ष हे पुन्हा पुन्हा येतं. यामध्ये फेब्रुवारीमध्ये 29 तारीख असते आणि जे साधारण वर्ष असतं त्यामध्ये फेब्रुवारीमध्ये फक्त 28 दिवस असतात, लीप वर्षामध्ये 29 दिवस असतात. तर जे काही वर्ष असेल त्याला जर 4ने भाग जात असेल किंवा शतक वर्षाला जर 400ने भाग जात असेल तर त्याला आपण काय म्हणतो, लीप वर्ष म्हणतो. म्हणजे सध्या जे वर्ष चालू आहे 2021, याला 4ने भाग जातो का, तर नाही जात. म्हणून या वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये फक्त किती तारीख आहे, 28 तारीख आहे. याच्या मागील जे वर्ष होतं 2020, याला 4ने भाग जात होता. म्हणून यामध्ये फेब्रुवारीमध्ये 29 ही तारीख आली होती. हे असं काय, लीप वर्ष आहे. तर 24 तासाचा एक दिवस होतो. 7 दिवसाचा काय होतं, एक आठवडा. 30 किंवा 31 दिवसांचा एक महिना. 365 दिवसाचं एक वर्ष. लीप असेल तर 30. आता ही गोष्ट जास्त महत्त्वाची. एका आठवड्यामध्ये 7 वार असतात. आपल्याला माहीतच आहे 1 वीक जो असेल त्यामध्ये किती डेज असतात, 7 डेज असतात. तर कोणकोणते वार आहेत, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. आपल्याला माहिती आहे संडे, मंडे, ट्यूजडे, वेन्सडे, थर्सडे, फ्रायडे आणि सॅटरडे अशी काय आहे त्याच्यामध्ये डेज आहेत. आणि हा प्रत्येक वार 7 दिवसानंतर काय होतं, पुन्हा पुन्हा येतो. म्हणजे जर 2 तारखेला जर सोमवार असेल तर 2 मध्ये 7 मिळवल्यावर किती होईल, 9. 9 तारखेला सुद्धा कोणता वार असणार आहे, सोमवारच असणार आहे. अशा प्रकारे काय होतं, हे पुन्हा पुन्हा येतं. तर हे झालं कालमापनबद्दल कन्सेप्ट. आता आपण यावरची उदाहरणे काही सोडवू. कालमापनमध्ये आपण 12 ताशी घड्याळ, 24 ताशी घड्याळ, त्यानंतर वेळेची बेरीज आणि त्यानंतर दिवसाचे मोजमाप हे आपण आज शिकलो. आणि त्यामध्ये वेळेची बेरीज आणि दिवसाचे मोजमाप यावर साधारणतः आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर यावरील उदाहरणामध्ये बघा, 1 नंबरचं उदाहरण सुरू करू आपण. कालमापनावरील उदाहरणे. एक बस औरंगाबादहून मुंबईला जाण्यासाठी सकाळी 8:45 याला आपण 8:45 असं सुद्धा म्हणतो ला निघाली. प्रवास पूर्ण होण्यास तिला 7 तास 20 मिनिटे लागली. तर बस मुंबईला किती वाजता पोहोचली. A bus started from Aurangabad at 8:45 a.m. and reached Mumbai after 7 hours 20 minutes. At what time did the bus reach Mumbai? म्हणजे बघा आता याला कसं सोडावं लागेल आपल्याला. बस निघाली किती वाजता, तर 8:45ला बस काय झाली, निघाली होती. त्यानंतर तिला किती वेळ लागला, तर 7 तास 20 मिनिटे, 7 hours 20 minutes. एवढा वेळानंतर ती पोहोचली. म्हणून हा वेळ आपल्याला काय करावं लागणार आहे, याच्यामध्ये प्लस करावं लागणार आहे. 7 तास आणि 20 काय मिनिटे अशा प्रकारे आपण लिहू शकतो. यांना प्लस केल्यानंतर बघा 5 आणि 0 किती, 5, 4 आणि 2 किती, 6. इकडं काय आहे, तास आहे. इकडचं आजच्या आपण इकडं पाठवू शकतो. तर 8 आणि 7 किती होणार आपलं, 15. आता बघा उत्तर काय आलं आपलं, 15 आणि 15 तास 65 मिनिटे, म्हणजे 15:65 असं काय आलं आपलं उत्तर आलं. आता 65 मिनिटं राहत नाही, कारण आपण शिकलो होतो की मिनटं जर 60पेक्षा जास्त असेल तर 60 वजा करावे आणि तास हा 1ने वाढवावा. मग आता बघा याला फक्त आपण 5 लिहिणार, करण्याच्यामधून जर आपण 60 वजा केले 65मधून तर 60 राहील आणि 15मध्ये काय होईल, 1ने वाढ होईल. म्हणजे 16
5:05 ती काय होणार आहे, मुंबईला पोहोचणार आहे. परंतु हे उत्तर झालं कशामध्ये, 24 ताशी घड्याळामध्ये. आपल्याला उत्तर जर 12 ताशी घड्याळामध्ये पाहिजे आणि जनरली हा प्रश्न 12 ताशी घड्याळावरच असतो, तर याच्यामधून आपल्याला काय करावं लागेल, 12 वजा करावं लागेल. मग 16:05 याच्यामधून आपण काय वजा करणार, 12 ही वेळ काय करणार, वजा करणार. हे 5 ताशी करायले, 5 शून्यातून 0 गेले मिनटं, 6तून 2 गेले 4 आणि 0, म्हणजे 4:05 काय होणार आहे, ती मुंबईला पोहोचणार आहे. म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर काय असेल, 4:05. याला आपण कसं लिहिणार, दुपारी, कारण 4:05 काय होणार आहे, दुपारी वाजणार आहे. दुपारी 4:05 वाजता ती बस काय होणार आहे, मुंबईला पोहोचणार आहे. 2 नंबरचा प्रश्न बघू आपण आता. एक बस पैठणहून पुण्याला जाण्यासाठी सकाळी 10:30 वाजता सुटली व त्याच दिवशी दुपारी 4:15 वाजता, 4:15 पोहोचली, तर तिला एकूण किती वेळ लागला. बघा, वरचा जो प्रश्न होता यामध्ये वेळ किती लागला होता तो दिला होता, 7 तास 20 मिनिटे लागला होता. किती वाजता पोहोचली हे आपल्याला विचारलं होतं. आणि जो पुढचा प्रकारचा प्रश्न आहे 2 नंबरचा समजा, त्यामध्ये किती वाजता पोहोचली ते सांगितलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला वेळ किती लागला ते विचारलेलं आहे. अ बस स्टार्टेड फ्रॉम पैठण ॲट 10:30 AM अँड रीच पुणे ॲट 4:15 PM. कॅल्क्युलेट द टाईम रिक्वायर्ड टू बस. तर बघा, हा प्रश्न आपल्याला 24 ताशी घड्याळाने व्यवस्थित सॉल्व्ह होता. आता 24 ताशी घड्याळामध्ये सकाळी 10:30 वाजता किती वाजणार आहे, 10:30 वाजणार आहे. म्हणजे 10:30 वाजता ती काय झाली आहे, सुटली होती, निघाली होती असं आपण म्हणू. 10:30 वाजता निघाली. आणि पोहोचण्याचा वेळ जो आहे तो काय तिचा, 4:15. आणि हा कसा आहे, दुपारचा वेळ. याला आपल्याला 24 ताशी घड्याळामध्ये कसं लिहिता येईल, तर याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, +12 करावं लागेल. 12 आणि 4 किती, 16:15 वाजता ती काय झाली, मुंबईला पुण्याला पोहोचली. मग या पूर्ण प्रवासामध्ये तिला एकूण किती वेळ लागला, तर किती वाजता पोहोचली त्याच्यामधून वजा करायचं, किती वाजता निघाली. मग बघा आता, 16:15 काय झाली, ती पोहोचली होती आणि वजा 10:30 ती काय होली, ती निघाली होती. मग आता यांची आपल्याला वजाबाकी करावी लागेल. तर 5मधून 0 गेल्यावर किती उरणार आहे, फक्त 5 उरणार आहे. त्यानंतर यामध्ये काय होईल, 15 मिनिटामधून 30 मिनिटे जाणार नाही, त्यामुळे आपल्याला इथं काय करावं लागणार आहे, ह्या 16 तासापैकी 1 तास आपल्याला इकडे वाढून घ्यावं लागणार आहे. म्हणजे 15 तासच लिहावं लागतील. आणि 15 मिनिटाऐवजी आपल्याला काय करावं लागणार आहे, 60 मिनिटे इकडे ॲड करावं लागेल. म्हणजे हे किती होईल, 75 मिनिटे. आणि त्यामधून आपल्याला 10:30 हा वेळ काय करावं लागणार आहे, वजा करावं लागणार आहे. असं का झालं, कारण मिनिटामधून मिनटं वजा करावं लागतात आणि तासामधून तास वजा करावं लागतात. 15मधून 30 जात नव्हते, म्हणून ह्या तासामधील आपण काय केलं, मिनटंमध्ये त्याला काय केलं, कन्वर्ट केलं. मग आता 75मधून आपल्याला 30 वजा करायचे. 5तून 0 गेले 5, 7तून 3 गेले 4, तर त्यानंतर 15तून 10 गेले किती, 5. मग किती वेळ लागला, तर 5 तास 45 मिनिटे. तर या प्रश्नाचं उत्तर हे अशा प्रकारे आपल्याला लिहावं लागेल, 5 तास 45 मिनिटे. हे अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहावं लागेल. पुढचा प्रश्न आपण बघू आता 3 नंबरचा. एका वर्षी 1 मे रोजी काय होता, बुधवार होता, तर त्याच वर्षी 19 मे रोजी कोणता दिवस असेल. इन अ सर्टन इयर 1 मे वॉज वेन्सडे, व्हॉट वॉज द डे ऑन 19 मे ऑफ द सेम इयर. म्हणजे आता आपल्याला काय करावं लागणार आहे, 19 मेचा कोणता वार होता तो आपल्याला शोधायचा. आपल्याला कोणता दिलेला आहे, 1 मेचा दिलेला आहे. तो कोणता दिला आहे, बुधवार. तर बघा, आपण मागं शिकल्याप्रमाणे 7 दिवसानंतर काय होतो, वार हा पुन्हा येतो. म्हणजे 1 मेला बुधवार असेल, 1 आणि 7 किती होणार, 8 मे. 8 मेला सुद्धा काय असणार, बुधवारच असणार. त्यानंतर 8 आणि 7 किती होतात, 15. 15 मेला सुद्धा काय असणार, बुधवारच असणार. 15 आणि 7 किती होतात, तर 22.
तर 22 मेला सुद्धा काय असणार आहे, बुधवारच असणार आहे. म्हणजे 1 मे असो, 8 मे असो, 15 मे असो, 22 मे असो, या दिवशी वार कोणता असणार आहे, बुधवार हाच वार असणार आहे. आपल्याला किती तारखेचा शोधायचा आहे, तर 19 मेचा आपल्याला शोधायचा आहे. तर 15 मे नंतर 19 मेचा शोधू शकतो किंवा 22 मेच्या अगोदर सुद्धा 19 मेचा आपण शोधू शकतो. 15 नंतर 19 मेचा आपण शोधू. 15 मेला कोणता वार आहे, बुधवार. तर बघा 19साठी 15 नंतर किती दिवसांनी 19 येणार आहे, 4 दिवसानंतर 19 येणार आहे. मग 4 दिवसानंतर आपल्याला बुधवार नंतर 4 दिवसानंतर कोणता वार येईल, तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. मग बुधवार नंतर 4 दिवस आपण प्लस केले तर बघा बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर 19 मेला कोणता वार येईल, रविवार येईल. तर दुसऱ्या पद्धतीने म्हणजे 22 मेचा सुद्धा वार आपल्याला माहिती आहे, तो कोणता आहे, बुधवारच आहे. 22 मेच्या अगोदर किती दिवसानंतर आहे 19 मे, तर 3 दिवसानंतर. 22 मेच्या अगोदर किती, 22च्या अगोदर कोणता असेल, 21 मे, 20 मे आणि मग 19 मे. तर 22 मेला बुधवार आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, इथं याच्यामध्ये आपण काय केलं होतं, +4 केलं होतं. इथं काय करावं लागणार आपल्याला, -3 करावं लागते. तर बुधवारच्या मागं बघा, मागं गेल्यानंतर हा असेल मंगळवार, हा असेल सोमवार आणि हा असेल रविवार. दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने सोडवलं तरीसुद्धा 19 मेला कोणता वार येतो, रविवार. एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची इथं की 7 दिवसानंतर वार का होतो, पुन्हा येतो. 1 मेचा, 8 मे, 15 मे, 22 मे. तर या टॉपिकमधला आपण म्हणजे कालमापनमधला पहिल्या टाईपमधला आपण शेवटचा प्रश्न समजून घेऊ आता, चौथा. 1 एप्रिलला जर सोमवार असेल तर 4 मेला कोणता दिवस असेल. इफ 1 एप्रिल वॉज मंडे, व्हॉट डे विल 4 मे बी. म्हणजे बघा आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जवळपास 1 महिन्याने काय करायचं आहे, आपल्याला समोर जायचं आहे. आपण पहिले जी माहिती दिली ती लिहून घेऊ. 1 एप्रिल याची माहिती आपल्याला दिलेली आहे. 1 एप्रिल कोणता वार दिलेला आहे, 1 एप्रिलला सोमवार. जसं की आपल्याला माहिती आहे किती दिवसांनी रिपीट होतो, 7 दिवसांनी रिपीट होतो. म्हणजे 8 एप्रिलला सुद्धा कोणता वार असणार आहे, सोमवारच असणार आहे. त्यानंतर 8 आणि 7 किती, 15 एप्रिल या दिवशी सुद्धा कोणता वार असणार आहे, सोमवारच असणार आहे. 15 एप्रिल नंतर 15 आणि 7 किती, 22 एप्रिलला सुद्धा कोणता वार असणार आहे, सोमवार. 22 आणि 7 किती होणार, 29 एप्रिल. 29 एप्रिलला सुद्धा कोणता वार असणार आहे, सोमवारच असणार आहे. इथं का थांबलो, कारण आपल्याला कोणता काढायचा आहे, 4 मे याचा आपल्याला वार शोधायचा आहे. आता 29 एप्रिलचा आपल्याला वार माहीत झाला, कोणता आहे, सोमवार. एप्रिल हा महिना 30 दिवसांचा असतो. आता कसं ओळखलं तर बघा, पहिलं जे महिना आहे जानेवारी, तर बघा हा वरती असल्यामुळे इथं काय असतो, 31 दिवस. फेब्रुवारी हा खाली गेल्यामुळे इथं किती, 28-29 दिवस. मार्च हा 31 दिवस. एप्रिल 30 दिवस. मे 31 दिवस. जून 30 दिवस आणि जुलै 31 दिवस. मग एप्रिल आपण शोधला किती दिवसाचा असतो, 30 दिवसांचा. मग 30 तारखेनंतर काय होणार आहे, 1 मे येणार आहे. म्हणजे 29 नंतर 5 दिवसाने, किती दिवसाने, 1 2 3 4 5 दिवसाने कोणता वार येणार आहे, 4 मे. 29 एप्रिल नंतर 29 एप्रिलला कोणता वार आहे, सोमवार. मग आपण काय करावं लागणार, समजा प्लस करावं लागणार आपल्याला. सोमवार नंतर बघा मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. म्हणजे 4 मेला कोणता वार असेल, शनिवार असेल. 4 मेला कोणता वार असेल, शनिवार असेल. इंग्रजीमधून याचं उत्तर काय, समजा शनिवारच्या ऐवजी सॅटरडे असं आपण म्हणू. बाकी पद्धत सोडवण्याची सर्व सेम. वरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काय आलं असतं, संडे. याप्रमाणे जो आपला टॉपिक आहे त्यामधले आपण कालमापन एवढं फक्त समजून घेतलेलं आहे. उर्वरित जो असेल तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही टाकत असतो तर ती बघून सहकार्य करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.